हा गर्दी कमी. मागे या, मागे जरा मागे मागे. काका क्रॉस रे, जरा क्रॉस काका साईडने करा. काका इकडे बघ. फोटोग्राफरला
नाते असेल देवाच्या प्रकारात सुरुवात करू शकतो पण कायला माहिती मी इथं आठवडा घरी प्रयोग आहे पण कायला माहिती आज देवाची यात्रा गणपती यात्रा भरलेली आहे संतांची यात्रा उपस्थित आहे वेळेवर सावध राहावं आणि समोरची व्यक्ती कोणीला पाहून त्याप्रमाणे बोलावं नाही देवापाशी अपूर्व असे चमत्कार आहे त्या प्रकरणात अग्नीला मी असला वाळून देऊन पुरेशा पेटून जाईल त्याच्यापेक्षा मला मोठा चमत्कार ती पूजा निष्फळ जाईल असा माझा तुला शुभाने मंगलशास्त्रेचा शुभाने मंगलशास्त्रेचा
ते आजही आमच्या नेत्रासमोर दिसत आहे. नाही नाही तो सुनामी शांत होणार नाही. त्याच्या प्रारंभी कोणच आहे तर देवतांचा अधिपती तो इंद्र. त्या इंद्राकडे हे सारा मार्गदंड आणि म्हणून देव आणि दानव यांच्या देवतांचा देव दरबार झाला होता. सारे देव आपापल्या आसनी विराजमान झाले होते. हे दृश्य केवळ या विश्वासाने चाललं होतं आणि ही सारी सुविधा त्या दुर्वास महामुनीला मिळाली. पण दुर्वासाला आपली बाबा देवदरबारापर्यंत मिळाली. पण जेव्हा दुर्वासाची पावलं देव दरबारात पडली त्यावेळी देवतांसाठी एका हातात पुष्प आणि दुसऱ्या हातात पुष्पभार दुर्वासाला केवळ देवतांच्या स्वागतासाठी आली. दुर्वास देव दरबारी उपस्थित झाला. दुर्वासाच्या आगमनानं सारे देव आनंदित झाले. साऱ्या देवांनी दुर्वासाला नमस्कार केला. पण तो खमेटखोर इंद्र देवतांचा अधिपती त्या सुरेशानं नमस्कार केला नाही. तरी सुद्धा दुर्वासानं दुर्लक्ष केलं. आणलेली पुष्प देवतांना देण्यात आली. देवतांनी मामाने सन्मान आले. त्या पुष्पात तुला सूचना करतोय इथं नारायणाचं नाव त्याच्यामुळे सांगतोय त्या नारायणाचं नाव घेतात त्यांच्या बाजारमध्ये आला माझ्यासारखा वाईट आता पूर्णपणे तू माझ्या बाजूला देवतांची बाजू तुझ्या बाजूला सोडून द्यायला हवी. आनंदाने मन भारावून गेलं. पण अरे काय बाजू साडीकडे पाहतोय आनंद असतो. पुढ्या तोरण साडीकडे पडली पत्र्याची सडी मोतिकांच्या रांगोळ्या कसला आनंद तुला पोटात दुखायला लागलं. कसं नाही कुणाचा चांगला हे लावायचं तुला काय होत हा जो आनंद आहे हा जो उत्सव आहे तो केवळ माझ्या स्वागतासाठी तुझ्या स्वागतासाठी काय केलं जे दिवे लावले आहेत ना त्याचा तेजोमय पण कारण काय साऱ्या विश्वात पसरलंय. मारला तू काय म्हणत होता देवताला मारणं शक्य नाही. आता मी मारणार. तू मारणार सांगितलं देवतांची तू मार्ग म्हणजे तू मार्ग मला मग नाही तुझ्या मार्गाने मी चाललोच नाही. चालत नाही मार्ग दाखवणारा नमस्कार. मालती मधुकर घाडी आणि मधुकर नारायण घाडी यांच्या स्मरणार्थ बबन हरी घाडी यांनी बहुमोलाचं पारितोषिक केले. त्यांचे आले तुमचे मनपूर्वक आभार मानून मारुती मधुकर घाडी आणि मधुकर नारायण घाडी यांच्या अमृत आत्म्यात परमेश्वर चिरशांती देव अशी परमेश्वरची अनेक प्रार्थना करून या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करते. रवींद्र खालीगावकर राहणार त्रिंबक यांकडून माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल पदासोबत पारितोषिक आहे. रवींद्र खालीगावकर यांचे आभार मानतो. तुम्हा नाट्यरसिकांचे आभार मानतो. नारायणाचरित नतमस्तक होतो आणि या पक्षात स्वीकार करतो. त्याचप्रमाणे माझा नारायण गुरु
या ग्रुपनं माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे बहुमोलाचं पारितोषिक दिले. त्यांचे आणि तुमचे मनपूर्वक आभार मानून त्या नारायणाच्या चरणी नतमस्तक होऊन या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करते. काही काही गोष्टी अशा घडतात की त्या कोणाच्या स्वप्नातही नसतात आणि असाच आज एक योगायोग आलेला आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर दूध आणि साखर एकत्र झाल्यानंतर तो गोडवा येतो, तसा गोडवा या जत्रोत्सवात आलेला आहे आणि तो आम्ही आमच्या डोळ्यांनी स्वतः अनुभवलेला आहे. श्री नारायण देवस्थानचे मानकरी चालक श्री बाबा गावकर यांनी आज 91व्या वर्षी पदार्पण केलेलं आहे. त्याच्यामुळं इथं जो काय जयघोष झाला म्हणजे संपूर्ण ग्रामस्थांनी जो काय वाढदिवस साजरा केला तो पाहिल्यानंतर आमच्याही डोळ्याचं पाणी फिटलं. आम्हाला असं वाटलं की जन्म घ्यावा तर नारायणा चरणीत घ्यावा, देव असावा तर तो आशीर्वादाला नारायण असावा असं आम्हाला वाटतं. कारण अशी माणसं भाग्यवान असतात. आम्ही त्यांचं वय गाठू न गाठू पण आम्ही एकच त्या नारायणावर मागणं मागतो आहोत की ज्याला तुम्ही आतापर्यंत तुमच्या सेवेत रुजू करून ठेवलं तेच आदरणीय आमचे सर्वांचे आधारस्तंभ श्री बाबा गावकर यांना दीर्घायुष्य करा आणि त्यांच्यावर तुमची सेवा करून घ्या आणि गावाचं रक्षण करा. म्हणूनच श्री मनोहर दत्ताराम घाडीगावकर राहणार हिवाळे यांकडून आमच्या संपूर्ण मंडळाला म्हणजे अष्टविनायक दशावतार नाट्य मंडळ मिरवला सावंतवाडी या मंडळासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे 500 रुपयाचं पारितोषिक झालेलं आहे. म्हणून श्री बाबा गावकर यांना नमस्कार करतो आणि मनोहर दत्ताराम घाडीगावकर यांचे आणि सर्व रसिकांचे आभार मानतो. या वैकुंठ धामाच्या ठिकाणी आणि या वैकुंठ नाथाला ज्यावेळी एकेरी सल्ला हात या वैकुंठ धामाच्या ठिकाणी पाऊल पडले आणि एक सारखा वैकुंठ नाथाला
शेवटी विष्णू आहे आणि लक्ष्मी नाही. माझा नारायण ग्रुप या ग्रुपवर माझ्या कलागुणाचा गौरव झाली. कोमल 100 वर्ष झाले. नारायण सदैव तुमच्या पाठीशी चिंता करू नका आणि वर्षाचा स्वीकार करतो. बघ रे काय केलं ते बघ. कालचो जो तुमका व्हिडिओ जो होतो म्हणजे दशावतारी जो नाटकाचो धैकाल्याचो वार्षिकोत्सव जो होतो त्याचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो तुम्ही कमेंट मध्ये सांगा. व्हिडिओ जर तुमका आवडलो तर नक्की लाईक करा आणि जर शेअर करीन सारखे वाटला तर शेअर पण करा. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओ सोबत भेटू. नवीन कुठल्या तरी वार्षिकोत्सव ज्यावेळी धैकालो असतात किंवा सप्तो असतात किंवा इतर कुठले विषय असतात त्याविषयी बोलू आपण. तोपर्यंत बाय बाय. असेच व्हिडिओ आपले बघित राहा. खा प्या आणि मस्त राहा. बाय बाय.